It feels to fall asleep and love the one that's next to me. I don't know why I'm stuck around with you. I've been told I should go find myself again. You're taking my soul, everything I own. Poisoning my head. It feels. नमस्कार मित्रांनो, मी आर्यन देशमुख माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत करतो. आणि आजचा व्हिडिओ आहे कोविड-19 सेफ्टी किट. म्हणजेच की सॅनिटायझर झालं, मास्क झाले, ग्लव्स झाले, मग तुमचं PPE किट झालं, मग थर्मोमीटर गन झालं, मग फिंगर टिप ऑक्सिमीटर झालं. तर हे सगळं ना एकाच ठिकाणी भेटू शकतं तुम्हाला. माझा एक मित्र आहे, मित्र बोला भाऊ बोला, अंकुश गुरव, तो हे सगळं होलसेलमध्ये देतो, विकतो. तर त्यांनी मला एक वाईल्ड क्राफ्टचं मास्क पण पाठवलं आहे आणि सॅनिटायझर पण पाठवलं आहे. तर आपण पहिले सॅनिटाईज करून घेऊया आपल्या हातांना. तर आता आपण वाईल्ड क्राफ्ट, ॲक्च्युली मी ते ओपन केलं होतं प्लास्टिकमधून. तर वाईल्ड क्राफ्टचा जो मास्क आहे, ओरिजिनल मास्क त्याकडे भेटणार आहे, अवेलेबल आहे. तर अशा प्रकारचा तो मास्क असणार आहे वाईल्ड क्राफ्टचा. आणि त्याच्याकडे अजून काय काय भेटतं आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू.
तर आपला व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तर ह्याच्यात कसं आहे की तुम्हाला जर PPE किट पाहिजे, काही पण पाहिजे असेल तर हे होलसेलर आहे, रिटेलर नाही आहे. तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकतात, जरी त्याला म्हणजे रिटेलमध्ये द्यायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन लिंक्समध्ये त्याचं फेसबुकचं लिंक दिलेली आहे, मी इन्स्टाची लिंक दिलेली आहे, त्याचं कॉन्टॅक्ट डिटेल पण दिलेलं आहे. तर तुम्ही व्हॉट्सअप थ्रू वगैरे सगळे इन्क्वायरी करू शकतात आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जे लोक नवीन असतील माझ्या चॅनल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशनचं आयकन आहे ते प्रेस करा, त्यामुळे कसं नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोचत राहतील. आणि लॉकडाऊन आहे तर घरीच थांबा. स्टे होम, स्टे सेफ. थँक्स फॉर वॉचिंग. जय हिंद, जय महाराष्ट्र.